तीळ पापडी मस्त दिसतायत, खूप छान झाल्यात, मस्त कुडुम कुडुम अशा होतात, मस्त अशा खरपूस लागतात. तुम्ही बघू शकता इझिली ब्रेक होतात. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तीळ पापडी कशी बनवायची ते बघूयात. संक्रांत विशेष खूप सारे पदार्थ आपण बघितलेले आहेत. त्यामध्ये तिळाची वडी बघितली आहे, मऊ तिळाची वडी बघितली आहे, तिळाचे लाडू झटपट कसे बनवायचे ते बघितलं आहे, भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, भोगीच्या भाजीचेही वेगवेगळे प्रकार बघितलेत. लिंक्स खाली आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेक करा. तर आज आपण तीळ पापडी कशी बनवायची आहे ते बघतोय. पापड म्हणजे तिळाचा पापड असं आपण म्हणू शकतो. मस्त झटपट अशी होणारी आणि तुम्हाला कुडुम कुडुम कुरकुरीत कॅन्डी स्टाईल खायची आवड असेल, परफेक्ट रेसिपी. तवा गरम करायला घ्यायचा, यामध्ये 1 कप पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि अर्थातच मीडियम हीटवर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. चला तर मग इथे तीळ व्यवस्थित खमंग असे भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल छान असा एकसारखा सोनेरी रंग आला. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तीळ भाजून झाले. आता कॅरमल बनवण्यासाठी तव्यामध्ये 3 पाव कप साखर घ्यायची. साखर अशी स्प्रेड करून घ्यायची आणि ही एकसारखी मिक्स करायची. छान त्याचं कॅरमल होईपर्यंत मिक्स करत राहायचे. आणि इथे तुम्ही बघू शकाल साखर हलकीशी मेल्ट व्हायला सुरुवात झाली आणि हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आणखी 1 मिनिटभर फक्त आपल्याला ही कॅरमलाइज करून घ्यावी लागेल, नाहीतर त्याचा रंग खूप डार्क होतो. खूप ओव्हरकुक नाही करायचे, नाहीतर कडवटपणा उतरतो साखरेचा. आणखी फक्त 1 मिनिटभर लागेल. आणि इथे परफेक्ट असं आपलं कॅरमल ऑलमोस्ट बनवून तयार होत आहे. तुम्ही बघू शकाल मस्त असा मधाचा रंग कसा असतो तसा रंग आलेला आहे. आता यामध्येच आपण घालतोय वेलची पूड, 1 पाव चमचा वेलची पूड आणि जायफळ घालतोय किसून, म्हणजे त्या तीळ पापडीला फ्लेवर खूप छान येतो. मस्त पटकन मिक्स करून घ्यायचं. गॅस आता एकदम लो हीटवर करून घ्यायचं. आता यामध्ये हे जे आपण तीळ घेतलेत भाजून, हे तीळ घालायचे आणि हे पटकन मिक्स करून घ्यायचं. आता हे क्विकली असं मिक्स झालं की यातलं हे चमचाभर मिश्रण काढून घ्यायचं. खाली वॅक्स पेपर घ्यायचा. वॅक्स पेपरवर थोडंसं तूप घालायचं, जेणेकरून आपली तीळ पापडी चिकटणार नाही. आणि हा मिश्रणाचा गोळा घ्यायचा, याच्यावर घालून घ्यायचा. लाटणं घ्यायचं, लाटण्यालाही हलकंसं तूप लावून घ्यायचं आणि हे लाटायचे. शक्य असेल तितका राऊंड शेप द्यायचा पापडाचा. परफेक्ट. आणि ही पहिली पापडी आपली बनवून तयार आहे. फटाफट मिश्रण गरम असेल तेव्हाच ही प्रोसेस करून घ्यायची. थोडंसं तूप, हे मिश्रण घ्यायचं आणि लाटायचं. वॅक्स पेपर नसेल तर प्लॅस्टिकच्या छोट्याशा प्लेटवर केलं तरी चालेल.
किती सुरेख दिसतात आणि मस्त लाटल्या जातात, तुम्ही बघू शकाल. ऑसम. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. तिळपापडी बनवून तयार आहे. वॅक्स पेपरवर सगळ्या मी इथे बनवून घेतल्यात. आता हे हलकंसं गरम असतानाच याचा पेपर काढून घ्यायचा आणि तो निघतो व्यवस्थित, चिकटून नाही राहत. प्लेटवर करत असाल, प्लेटला चिकटलं तर प्लेट हलकीशी गॅसवर गरम करून घ्यायची. चला तर मग इथे ही तिळपापडी बनवून तयार आहे. पेपर पण पटकन निघतो. आणखी एक तुम्हाला पटकन काढून दाखवते. खूप इझी जातं, तुम्ही बघू शकाल. परफेक्ट. तिळपापडी मस्त दिसत आहेत, खूप छान झाल्यात, मस्त कुडूम कुडूम अशा होतात. वा, एक तोडून दाखवते मी तुम्हाला. मस्त अशा खरपूस लागतात, तुम्ही बघू शकता. इझिली ब्रेक होतात आणि भन्नाट. या संक्रांतीला नक्की बनवून बघा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त खुमखुमीत रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.